नमस्कार, मी सारिका धोकरट। आजच्या व्हिडिओमध्ये तुमच्या सर्वांचं स्वागत आहे। आज आपण उशीची खोड सोप्या पद्धतीने कशी बनवता येईल ते बघणार आहोत। त्यासाठी आपण उशी घेऊ, त्याचे मेजरमेंट घेऊया। तुमच्याकडे जी उशी असेल त्याचे तुम्ही मेजरमेंट घेऊन त्यामध्ये शिलाई मार्जिन ॲड करायचं आहे। या ठिकाणी 24 इंच बाय 14 इंच हे उशीची लेंथ आणि विड्थ आहे, त्यामध्ये 2 इंच मार्जिन ॲड करणार आहे। कापडावरती याची कटिंग करून घेऊ। 24 इंच, त्यामध्ये 2 इंच ॲड करून एकूण 26 इंचावर मार्क करून ते फोल्ड करून घेणार। पाठीमागच्या साईडला आपण फक्त 9 इंच एक्स्ट्रा घेणार आहे, कारण ते फोल्ड करण्यासाठी लागणार आहे। अशा प्रकारे आपली कटिंग झालेली आहे। आता आपण दोन्ही साईडच्या बॉर्डरला 1 इंच फोल्ड करून शिलाई मारून घेणार। नऊ इंच मार्क करून ते आतमध्ये फोल्ड करून दोन्ही साईडनी 1/2 इंचावर टिपा मारून घेणार आहोत। अशा प्रकारे आपल्या स्टिच मारून झालेलं आहे। आता आपण इस्त्री फिरवून घेत आहोत। चारही कॉर्नर व्यवस्थित बाहेर काढून त्याच्यावरती इस्त्री फिरवून घेऊ आणि चारही कोनांवर 1/2 इंचावर टिप मारून घेऊ। अशा प्रकारे आपली उशीची खोळ तयार झालेली आहे। आता ही उशीची खोळ मी उशीमध्ये घालून दाखवते। धन्यवाद।